वेलकम यू ऑल. स्वागत आहे सगळ्यांचं. तर आज आपण बघणार आहोत प्रॉपर्टीज ऑफ सी वॉटर. द प्रॉपर्टीज ऑफ सी वॉटर म्हणजे सागरी पाण्याचे गुणधर्म और सागर जलाचे गुणधर्म या लेसन्स कडे आपण बघणार आहोत. तर बघा, या लेसन मध्ये बेसिकली आपण काय बघणार आहोत? तर बेसिकली आपला जो सी वॉटर आहे, सो व्हॉट वी आर गोइंग टू सी बेसिकली द सी वॉटर दॅट वी आर टॉकिंग. सो सी why it is salty and what is the importance of that and why इवन वी कांट और वी आर अनेबल टू ड्रिंक दॅट थिंग्स. म्हणजे भले आपण तो पाणी आपण पिऊ शकत नाही, तरी सुद्धा त्याच्यामध्ये जी लाईफस्टाईल आहे किंवा आपण त्याच्यामधला जो बायोलॉजिकल थिंग आहे, म्हणजे त्याच्यामध्ये जे बायोडायव्हर्सिटी म्हणजे त्याच्यामध्ये जैवविविधता सुद्धा आपल्याला खूप जास्त प्रमाणात आढळून येते. तर कशाप्रमाणे काय आपण कोणत्या गोष्टी आहेत ते आपण सगळं काही बघणार आहोत. आणि त्या टेम्परेचर वगैरे काय ते सुद्धा काही एक बेसिकली सी वॉटर बद्दल आपण त्याचे प्रॉपर्टीज आणि त्याचे गुणधर्म आपण आज जाणून घेणार आहोत. ठीक आहे. लेट्स गो. पहिला गुणधर्म आहे आपल्याकडे तापमान असं दिलेलं आहे, दॅट इज टेम्परेचर. सो टेम्परेचर इज व्हॉट? तर बघा बेसिकली एक बघा एक मी एक जस्ट एक्सप्लेनेशन देतो अँड देन वी विल टॉक अबाउट दिस और वी विल रेट दिस. तर बघा, जेव्हा पण आपण हे बघा डेप्थमध्ये जसं जातो तसं आपल्याला आपण जे बघू शकतो, जे टेम्परेचर आहे, हा टेम्परेचरमध्ये चेंजेस आपल्याला दिसतात. म्हणजे बघा, पाण्याच्या म्हणजे सी वॉटरच्या बेसिकली सी वॉटरच्या वरती जो काही तापमान असतो सूर्यकिरणामुळे म्हणजे सनराईजमुळे सीचा जो लेव्हल असतो किंवा सी वॉटरचा जो लेव्हल असेल, तो जेवढा त्याचा तापमान असेल तेवढा डीपमध्ये असेल का? आन्सर इज नो. तो काहीतरी चेंजिंग असेल. तर केवढा चेंजिंग असेल आणि काय चेंजिंग असेल ते आपण बघणार आहोत. म्हणजेच मला बेसिकली असं म्हणायचं आहे, द थिंग्स आय वॉन्ट टू से बेसिकली दॅट ॲज वी गो डीपर अँड डीपर इन द सी, then we will feel there is the changes in the temperature of that water. As we go deep and deep in the sea or the sea water, then we will find out the temperature is different, different with the heights or with the depth. म्हणजे काय मी काय म्हणतोय की जसं आपण सागराच्या मध्ये किंवा सागरच्या खोलवर जाऊ, तसं म्हणजे तिथले तापमान मध्ये असणारे बदल किंवा तापमानमध्ये असणारे डिफरन्स आपल्याला बदल आपल्याला दिसून पडतीलच. तर बघा, लेट्स गो द सी. बघा, टेम्परेचर इज द मेजर प्रॉपर्टी ऑफ द सी वॉटर. द सरफेस टेम्परेचर ऑफ द सी वॉटर इज नॉट युनिफॉर्म एव्हरीवेअर. This is depend on the different factor. So बघा, the longitudinal or latitudinally speaking, the surface temperature of the seawater decreases while the equator area towards or from the equator area from the poles. The average temperature of the equator areas around the 25 degrees Celsius and it is 16 degrees Celsius in the middle latitude, while about the 2 degrees Celsius near the poles. म्हणजे बघा, ते आपल्याला काय सांगते, ज्याप्रमाणे बघा पृथ्वीकडे आपण पृथ्वीचा जो इक्वेटर आहे आपला काय मध्य भाग आहे, ओके, अक्षयवृत्त. त्या अक्षयवृत्तापासून पोलकडे म्हणजे त्याच्या दक्षिण पोल, दक्षिण गोलार्ध आणि उत्तर गोलार्ध, सॉरी हा वरती उत्तर गोलार्ध आणि खाली दक्षिण गोलार्ध, जशाप्रमाणे अक्षयवृत्तावरून आपण दक्षिण गोलार्धाकडे जावं, तसं पाण्याचा सरफेस म्हणजे जो सरफेस म्हणजे काय? वरचा जो पृष्ठभाग आहे, पाण्याचा जो वरचा पृष्ठभाग आहे, त्याच्यामध्ये तापमानामध्ये बदल झालेला आपण बघू शकतो. म्हणजे बघा, वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, की सूर्य हा पूर्ण पृथ्वीवर एकसारखा पडतो का? उत्तर आहे नाही. तो इक्वेटॉरवर म्हणजे अक्षावृत्तावर जास्त पडत असतो, तर आपण उत्तर गोलार्धामध्ये किंवा नॉर्थ पोल, साउथ पोल यांच्याकडे जर आपण बघितलं, तर त्यांच्याकडे कमी प्रमाणात पडत असतो. त्याचनुसार आणि त्याचमुळे आपण बघू शकतो, तो एक कारण आपण बघू शकतो, की जेणेकरून जो तापमान आहे कोणाचं? पाण्याचा जो सरफेसचं तापमान आहे, हा सगळीकडे बदललेला आपण बघू शकतो. तर बघा, बिसाइड दिस Beside this, cyclone, rainfall, sea waves, and the ocean current, salinity, pollution, and the convection current, and the seasons, etc., also affected the surface of the temperature current, ocean temperature, ocean currents also have the similar effect on the temperature of the sea water. In the region where the cold ocean current flows, the surface of the temperature of ocean water is less, while the region where the warm current moves, the temperature increases. तर बघा, त्यांनी काय सांगितलं, फक्त हे तर एक झालं फॅक्टर कोणता? हा एक फॅक्टर झाला आपल्याला सूर्याचा. परंतु जर आपण दुसरे काय फॅक्टर बघितले, तर सायक्लोन म्हणजे वादळ, रेनफॉल म्हणजे पाऊस केवढा पडतोय, सी वेव्हज म्हणजे तिथला समुद्री लाटा कशा आहेत, नंतर ओशन करंट्स हे आपण बेसिकली बघितलेलं होतं. त्याला आपण पर्जन्यमान, चक्रीवादळे, सागरी लाटा, प्रवाह, क्षारता, प्रदूषण, अभिसरण प्रवाह,
ऋतू इत्यादी गोष्टी म्हणजे त्या द सीझन वी कॅन से द सीझन, द कन्व्हेक्शनल करंट्स, salinity, pollution, currents, oceanic currents, wave seas, and the rainfall, and also the cyclones. So these are the factors that are affecting on that thing, on the temperature of that thing. So for example, if suppose the if we can say the we can say the cold air current or cold current is like passing through that water, then the temperature of the surface of the water or the sea water will be less. But if the hot water is going passing through that things, then or hot current, we can say the hot air current or a hot current, if that passing through that surface or the through that sea water, then the temperature will be rising or temperature will be increases. म्हणजे काय की जर करंट म्हणजे आपण जे बेसिकली बोलू शकतो ते अभिसरण प्रवाह आहे. जर प्रवाह गरम ह्याचा प्रवाहाचा बघा, जर सागरी प्रवाहाचा सुद्धा सागर जलावरती तापमानात परिणाम पडतो. जर त्या भागातून थंडी सागरी प्रवाह वाहत असेल, त्या त्या सागरी जलावरचा पृष्ठभाग कमी असतो व उष्ण तापमानामुळे सागर जलाचे पृष्ठभाग तापलेला वाढतो. म्हणजे बघा, इफ सपोज हा सी आणि सी मधून जर गरम पाण्याचा प्रवाह वाहत असेल, तर तिथला तापमान सुद्धा जास्त असेल आणि जर थंड असेल तर तो तिथला तापमानात थंड झालेला आपण बघतो. फक्त तेवढंच नाही, जसं हवा. आता बघा, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपण मागच्या ह्याच्यात एअर टेम्परेचर किंवा ह्याच्या एअर टेम्परेचरबद्दल, अर्थच्या एअर टेम्परेचरबद्दल आपण बोललेलो आहे. एअर टेम्परेचर किंवा आपण बोलतो एअर प्रेशरबद्दल. तर ज्या-ज्या ठिकाणी टेम्परेचर जास्त आहे, त्या-त्या ठिकाणी हवा जिथे जास्त आहे, त्या ठिकाणी आपण बघतो पाणी सुद्धा जास्त म्हणजे तापमान त्याचं जास्त आहे आणि ज्या ठिकाणी हवा ही थंड आहे, त्या ठिकाणी पाण्याचं तापमान सुद्धा कमी असलेलं आपण बघितलेलं आहे. तर बघा, नॉट ओन्ली तर बघा म्हणजे फक्त वॉटर करंट्सच नाही, तर एअर करंट सुद्धा आपल्याला किंवा एअर म्हणजे हवेचा प्रवाह सुद्धा आपल्याला तिथे कारणीभूत दिसून पडतो. आपल्याला तिथे कारणीभूत दिसून होतं. मीन्स व्हॉट? नॉट ओन्ली द करंट वेव्हज or the water current waves, but also the sea but also the air currents are also affecting on this temperature of the sea. तर बघा, दिस इज द थिंग. तर यांनी आपल्याला एक दाखवलेलं आहे, की ह्याच्यामध्ये आपण बघू शकतो एक ग्राफ आपल्याला दिलेला आहे. मिड लॅटिट्यूड, नंतर टोरिडोर झोन, नंतर हाय लॅटिट्यूड. तर त्याला आपण समजूया. नंतर त्या ह्याच्यात भागामध्ये आपण नेक्स्ट आता बघूया व्हॉट दे हॅव. तर बघा, the while most of the sun rays radicate back from the surface of the sea, some of them penetrate to the certain depth in the water. As a result, the intensity of the sun rays decreases with the increasing depth. The temperature decreases up 2000 meter depth. After the 2000 meter, the temperature of seawater uniform everywhere. It is around the 4 degrees Celsius everywhere from the equator region to the polar areas. The temperature reduces only up to the 5 degree centigrade according to the depth, and therefore the water is a greater depth does not freeze. तर बघा, बेसिकली आपल्याला त्यांनी खूप मोठी चांगली माहिती सांगितली. त्यांनी काय माहिती सांगितली, की बघा, जर बघा आपल्याला आता एक गोष्ट जर कळाली, की सूर्यप्रकाश आहे म्हणजे सनरेज आहे, हा सगळीकडे एकसारखा पडत नाही, राइट? सनरेज आहे, सूर्यकिरणे आपण जे बोलतो, ते सूर्यकिरणे प्रत्येक पृथ्वीच्या प्रत्येक एका कोपऱ्यावरती सारखा पडत नाही. तर तो कुठे-कुठे इक्वेटरवर म्हणजे जिथं अक्षवृत्त आहे, तिथं हा जास्त पडत असतो आणि जिथे पोल्स आहेत म्हणजे काय, की जिथे उत्तर गोलार्ध, दक्षिण गोलार्ध जिथे आहे, त्या गोलार्धामध्ये तो कमी पडत असतो. बघा, गोलार्धामध्ये तो कमी पडत असतो. तर त्यामुळे बघा, त्यामुळे काय होतं, की जर जेव्हा समुद्र किनारे और समुद्राचे नाही, सॉरी, सूर्यकिरणे सॉरी, सूर्यकिरणे जेव्हा समुद्रात पडतात, ते थोडे पेनिट्रेट होतात. आपण रिफ्रॅक्शन ही एक संकल्पना आपल्याला माहितीच असेल, की जेव्हा पण लाईट अशी पास होते, तेव्हा ती थोडी बेंट होऊन जाते. ती परपेंडिक्युलरली त्याला पास होत नाही. ती थोडी बेंट होते. तर एक रिफ्रॅक्शनची एक घटना आपण ऐकलेली असेल. त्याचप्रमाणे जी लाईट आहे किंवा जी स सनरेज आहे किंवा सूर्यकिरणे हा सुद्धा एक पेनिट्रेट होऊन जातो, राइट? आणि आपण बोलतो त्यांचं तापमान म्हणजे समुद्राच्या त्या ज्या भागामध्ये सूर्यप्रकाश होतो तिथल्या भागामध्ये, तिथल्या सरफेसच्या भागामध्ये पाण्यामध्ये बदल आलेला आपण बघतो. परंतु हा बदल आपल्याला 2000 मीटरपर्यंत आपल्याला तो जाणवू शकतो. 2000 मीटरपर्यंत आपल्याला तो जाणवू शकतो. आणि 2000 मीटर नंतर बघा, 2000 मीटर नंतर जर आपण समुद्रखालचा जर आपण तापमान बघितला, जर 2000 मीटर नंतर समुद्रखालचा जर आपण तापमान बघितला, तर तो
ह्याच्या इकडं अक्षय वृत्तापासून ते दक्षिण गोलार्धापर्यंत, उत्तर गोलार्धापर्यंत या सगळीकडे हा सारखाच आपल्याला आढळून येईल. तो आहे आपला 4 डिग्री सेल्सियस. म्हणजे बघा, म्हणजे त्यांना बोलायचं असं की समुद्राचं तापमान हा 2000 मीटर डेप्थपर्यंत समुद्राचं तापमान 2000 मीटरपर्यंत डेप्थपर्यंत एक वेगवेगळ्या ठिकाणी किंवा वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला बदलतेला दिसेल. परंतु 2000 डीपच्या खालती जर तापमान गेलेलं असेल किंवा 2000 डीपच्या खाली जेव्हा आपण बघू तर तापमान हा सगळीकडे सारखा म्हणजे काय 4 डिग्री सेल्सियस आपल्याला आढळून येईल. ठीक आहे. सो धिस इज दी थिंग. आणि 4 डिग्री असल्या कारणाने टेम्परेचर रिड्यूस ओन्ली अप टू द 4 डिग्री सेल्सियस अकॉर्डिंग टू द डेप्थ अँड देअरफॉर द वॉटर ॲट द ग्रेटर डेप्थ डज नॉट फ्रीज. म्हणजे बघा, हा जो आपला तापमान आहे, हा फक्त आणि फक्त 4 डिग्री सेल्सियस पर्यंतच राहतो आणि याच कारणामुळे की जास्त खोलीवरती सागर जल हा कधीही गोठत नाही. हे बघा, वृषववृत्तावर सॉरी वृक्षवृत्त बोलत होतो सॉरी वृषववृत्तावर द टेम्परेचर ऑफ द सी वॉटर चेंजेस रॅपिडली विथ द डेप्थ ऑफ द इक्वेटर एरिया अँड द डिफरन्सेस इन द टेम्परेचर लेसन इन द पोलर एरियाज. म्हणजे बघा, ह्याच्यामध्ये काय सांगितलं की जसं इक्वेटरवर म्हणजे काय विषुववृत्तावरती जसं विषुववृत्ताच्या समुद्राच्या पाण्यामध्ये जसं आपण डीप जाऊ तसं तापमानामध्ये जो बदल होत आहे तो आपल्याला रॅपिडली म्हणजे लवकर तिथे किंवा पटकन तिथे दिसून पडतो. परंतु त्यात ज्याप्रमाणे जर आपण पोलर रिजनला गेलो म्हणजे जर आपण दक्षिण ध्रुव किंवा उत्तर ध्रुवाला गेलो तर तिथल्या पाण्यामध्ये जसं डीप जात तसं टेम्परेचर तिथं फारसं बदलत नाही. का? कारण तिथे आपण बघा आपल्याला तर माहिती आहे 4 डिग्री सेल्सियस हा तापमान हा पूर्ण सी वॉटरचा आहे. म्हणजे एव्हरेज आपण बघूया 4 डिग्री सेल्सियस इथं 40 मी लिहिलंय सॉरी. 4 डिग्री सेल्सियस हा तर आपला तापमान आहे युनिफॉर्मली जो सगळ्या पूर्ण सी वॉटरचा आपल्याला आढळून येतो. परंतु ते पण कोणतं आहे तर ते 2000 मीटरच्या आतलं पाणी आहे. 2000 मीटरच्या खालचं ते पाणी आहे. परंतु 2000 मीटरच्या वरचं जे पाणी आहे ते तिथला परिसर कसा आहे आणि त्यांच्यावरती सूर्यकिरणे किती पडतात आहे, याच्यावरती त्या पाण्याचं तापमान हे अवलंबून असतं. म्हणूनच इक्वेटरवर म्हणजे विषुववृत्तावर आपण बघू शकतो. विषुववृत्तावरती तो तापमान हा त्या तापमानाला बदल हा आपल्याला जास्त दिसतो. तर आपण दक्षिण ध्रुव किंवा उत्तर ध्रुव ह्याच्यामध्ये जेव्हा आपण बघतो, तेव्हा आपल्याला तो तापमानामध्ये बदल हे फारसा आढळून येत नाही. ठीक आहे. सो लेट्स गो आता नेक्स्ट वाला एक पॉइंट बघूया. देयर इज अल्सो द डिफरन्सेस इन ओपन एरियाज अँड लँडलॉक्ड सीज. The salinity of the landlocked seas is more, and the temperature of the landlocked seas is higher than the open sea. And this is true for low latitudinal areas. म्हणजे त्यांनी काय सांगितलंय की जर बघा एखादा जर म्हणजे बेसिकली बोलायला गेलं तर दिस इज ॲक्चुअली म्हणजे बघा जर एखादा समुद्र हा चारही दिशेने किंवा एखादं पाण्याचं जर ठिकाण हा चारही दिशेने जर वेढला गेलेला असेल किंवा चारही दिशेने त्याला लँडलॉक्ड असेल. लँडलॉक म्हणजे काय आपण बोलू शकतो त्याला भूवेष्टित समुद्र असेल. भूवेष्टित समुद्र असेल म्हणजे तो संपूर्ण चारही दिशेने तो जर लँडने जर तो लॉक झालेला असेल, तर आपण बघू शकतो लँडने जर तो लॉक झाला असेल तिथल्या समुद्राचं तापमान हे जास्त असेल. परंतु जर लँडलॉक नसेल म्हणजे त्याला आजूबाजूला कुठेच जमीन नसेल आणि फक्त पाणीच पाणी असेल, तर तिथल्या समुद्राचं तापमान हे कमी असलेलं आपण बघू शकतो. ठीक आहे. सो धिस इज द थिंग. तर धिस इज एक फॅक्टर आहे आपल्या टेम्परेचर बद्दल आपण बोलून घेतलेलं आहोत. ठीक आहे. ओके. सो हिअर या. सो हिअर इज द थिंग. तर अशा प्रकारे आपण बोलतो टेम्परेचर सीचं टेम्परेचर हे कशाप्रमाणे आजूबाजूच्या फॅक्टरवरती अवलंबून असतात. तर बघा आपण काय शिकलो या ह्याच्यामध्ये तर आपण हे शिकलो की सीच्या टेम्परेचर ऑफ सी इज डिपेंड्स ऑन द और द सम फॅक्टर्स. सो व्हिच आर द फॅक्टर? द फर्स्ट फॅक्टर इज द सन रेज. म्हणजे बघा सूर्यप्रकाश किंवा सूर्यकिरणे हा एक पहिला फॅक्टर आहे की ज्याच्यावरती आपलं समुद्राचं तापमान हे अवलंबून असतं. ज्या ठिकाणी तापमान किंवा सूर्यकिरणे हे जास्त तिथलं तापमान जास्त आणि ज्या ठिकाणी सूर्यकिरणे किंवा सूर्याचं तापमान किंवा सूर्यप्रकाश कमी त्या ठिकाणी तापमान हा कमी असं आपण बघितलेलं आहे. आता सेकंड आपण काय बघितलेलं आहे की बघा सायक्लोन असावं किंवा म्हणजे करंट असावं किंवा प्रवाह असावे. तर गरम हवेचा प्रवाह असो किंवा गरम पाण्याचा प्रवाह असो किंवा थंड हवेचा प्रवाह असो किंवा थंड पाण्याचा प्रवाह असो. हे चारही गोष्टी किंवा हे जे प्रवाह आहेत ते काय करतात त्या आजूबाजूच्या जो प्रवाह जिथून जात असतो तिथल्या आजूबाजूच्या पाण्यावर सुद्धा तो परिणाम करत असतात. ज्या ठिकाणाहून गरम हवेचा किंवा गरम पाण्याचा प्रवाह जात असेल तिथं आपल्याला गरम
म्हणजे जो पाणी आहे तो गरम असलेला आपल्याला आढळून येतो आणि ज्या ठिकाणी थंड असेल तर त्या ठिकाणी थंड. तिसरी आणि चौथी गोष्ट आपल्याला अशी कळाली, की 2000 मीटरपर्यंत 2000 मीटरपर्यंतच्या डेप्थमध्ये आपल्याला तापमान 2000 मीटर डेप्थमध्ये आपल्याला तापमान आपण बघू शकतो हा वेगवेगळ्या फॅक्टरवरती अवलंबून असतो. परंतु वेगळ्या फॅक्टरवरती म्हणजे तेच जे आपण सूर्यप्रकाश आणि जे गरम पाण्याचं करंट आपण जे बोललो होतो, की म्हणजे प्रवाह जे बोललो होतो, त्या प्रवाहावर अवलंबून असतो. परंतु परंतु जर 2000 मीटरच्या किंवा 2000 मीटरच्या जर आपण खाली गेलो, तर 2000 मीटरच्या खाली गेल्यावर आपल्याला तापमान हा समान दिसतो, जो आहे 4 डिग्री सेल्सियस म्हणजे 4 डिग्री सेल्सियस आपल्याला तापमान हा सगळीकडे पूर्ण पाण्याचा दिसतो आणि पाण्याचा हा कमीत कमी तापमान असल्या कारणाने समुद्री पाण्याचा कमीत कमी तापमान असल्या कारणाने समुद्रातलं पाणी हे कधीही गोठत नसतं किंवा समुद्राच्या आतलं जे पाणी आहे ते गोठत नसतं, असं आपल्याला चित्र इथे दिसत आहे. ठीक आहे. आणि प्लस अजून कोणता एक फॅक्टर आहे तर भूविशिष्ट समुद्र. म्हणजे काय इफ देअर इस अ लँडलॉक और लँड अराउंड द सी म्हणजे जर एखाद्या समुद्राच्या आजूबाजूला पूर्ण चारी दिशेने जर लँड असेल म्हणजे काय जमीन असेल किंवा तो लँडलॉक असेल म्हणजे जमिनीने तो बंद असेल, तर त्याला आपण काय म्हणतो लँडलॉक सी आणि त्याचं तापमान हे जास्त असतं आणि जर समुद्राच्या आजूबाजूला लँडलॉक नसेल, म्हणजे आजूबाजूला जमीन वगैरे काहीच नसेल, तर तिथला तापमान हा कसा कमी असलेला आपण बघू शकतो. कंपॅरेटिव्हली त्या लँडलॉक बरोबर तो आपल्याला कमी असलेला बघू शकतो. तर बघा, आता पुढचा फॅक्टर आहे सॅलिनिटी. सॅलिनिटी म्हणजे काय? क्षारता. तर क्षारता म्हणजे काय? बघा, आपल्या समुद्राचं पाणी किती क्षार आहे? एखाद्या पाण्यामध्ये एवढ्या जगभरच्या पाण्यामध्ये आपण जर मीठ टाकलं, तर तो काय होणार आहे? खारट होणार आहे. क्षारता म्हणजे काय? खारटपणा. तर हा क्षार त्यांच्यामध्ये हा जो सॉल्ट आहे, हा बेसिकली त्यांच्यामध्ये येतो कुठून? हे आपण बघणार आहोत. तर बघा, सॉल्ट इज वी यूज इन द फूड वी ईट. The salt is also used for making the various chemicals and the medicine. The salt is also used for the preserve things like fish for the longer period. And the salt is also used in the ice factories. So we obtain the salt from the salt pan. So बघा, the the buoyancy of the seawater increases because of salinity, and this is useful for the water transport. If if the salinity is more, the bearable limits, the life in the water gets destroyed. तर बघा, आपण एक बघूया की काय एक घटक आहे ते आपण बघूया. तर सर्वात प्रथम बघा, जो मीठ आहे, मीठ हा आपण दररोज वापरत असतो. मीठ आपल्याला वेगवेगळ्या कामासाठी म्हणजे भले आपण अन्नासाठी म्हणा, कोणत्या गोळ्या बनवण्यासाठी म्हणा किंवा वेगवेगळे पदार्थ जर बनवायचे असेल, त्यासाठी आपल्याला सॉल्ट हा नक्की कामी पडत असतो. तर सॉल्ट फक्त त्याच्यासाठीच नाही आणि सॉल्ट आपल्याला भेटतो कुठून? सॉल्ट आपल्याला बेसिकली मिठागरामधून भेटत असतो. तो मिठागरातून आपल्याला भेटत असतो किंवा मिठाचा वापर बर्फ तयार करण्यासाठी सुद्धा होतो आणि काही गोष्टी साठवून ठेवण्यासाठी सुद्धा होत असतो. तर बघा, मिठागराच्या माध्यमातून आपल्याला सागरातील क्षार गोळा करता येते. बघा, क्षारतेमुळे सागर जलातील उदगीरण क्षमता उद्धरण क्षमता वाढते. याचा फायदा जलवाहतुकीसाठी होतो. जर सागर जलाची क्षमता प्रमाणापेक्षा जास्त असेल, तर त्या पाण्यातील जीवसृष्टी नष्ट होते. तर बघा, बेसिकली यांनी काय सांगितलंय, की इफ सपोज द salt increases in the water, the density becomes low, but they will become आणि that water will become heavy. म्हणजे काय होईल? बघा, आपण एक प्रॅक्टिकली जर आपण विचार करूया. प्रॅक्टिकली जर आपण विचार केला तर बघा, आपण काय बघतो, आपले एक बोट्स वगैरे आहेत, सॉरी बोट्स म्हणजे शिप्स वगैरे. ते शिप्स काय करतात? पाण्यावरती तरंगत असतात आणि ते कशामुळे तरंगतात? तर आपण जर बघायला गेलं दे आर बिकॉज ऑफ द डेन्सिटी. दे आर बिकॉज ऑफ द डेन्सिटी. बिकॉज द डेन्सिटी ऑफ सी वॉटर इज हाय. द डेन्सिटी ऑफ सी वॉटर इज हाय. बट इफ सपोज समहाऊ द सॉल्ट द पर्सेंटेज ऑफ सॉल्ट इन द सी वॉटर इज इन्क्रीजेस. म्हणजेच काय, की जर समजा कोणत्या ना कोणत्या गोष्टीमुळे किंवा कोणत्या ना कोणत्या कारणामुळे जर समुद्रातल्या पाण्यातली मिठाची क्षमता ही खूप वाढली, तर ते का होणार आहे? तर तो पाणी आपल्याला माहिती जड होणार आहे. तो पाणी खूप जड होणार आहे आणि त्या जड पाण्यामध्ये जे जे मच्छर वगैरे छोटे-छोटे जे राहत असतील किंवा जे जीव त्याच्यामध्ये राहत असतील, त्यांना काय होणार आहे? त्यांना त्रास होणार आहे. त्यांच्या जीवाला धोका हा नक्की निर्माण होणार आहे. म्हणून क्षारता किंवा जो सारटामध्ये मिठाचा पर्सेंटेज आहे, हा लिमिटेड आणि जेवढा आहे तेवढाच असणं गरजेचं आहे. तर बघा, हां, ओके. सो दिस इज द थिंग. अशा प्रकारे त्यांनी सांगितलं. जर बेसिकली आपण जर एक्सपेरिमेंट काय केला, तर काही एक्सपेरिमेंटमध्ये
त्या एक्सपेरिमेंट मधून तर आपल्याला कळून जाईल की लाईक समुद्राच्या पाण्यामध्ये कसे काही डिफरन्सेस येतात. परंतु बघा, अजून एक जर आपण एक्सपेरिमेंट केला, तर एक्सपेरिमेंट बघा, जर एखादी गोष्ट आपण म्हणजे सर्वात एक इम्पोर्टंट पॉइंट बोलायला गेलं तर बघा, नदीच्या पाण्यामध्ये आपल्याला पोहणं थोडं कठीण जातं. परंतु त्याच ठिकाणी जर समुद्रामध्ये पोहण्याची गोष्ट जर आपण केली, तर ती आपल्याला ईझी पडत असते. का? कारण समुद्राच्या पाण्यामध्ये मीठ असतं आणि मिठामुळे त्याच्यात काय वाढते, त्याची डेन्सिटी म्हणजे घनता ही वाढत जाते. आणि घनता वाढल्या कारणाने तो पाणी कसं होऊन जातं, त्या पाण्याचे बियॉन्डचे फोर्स जो आपण बोललेलो बेसिकली म्हणजे काय त्या पाण्याचं उद्ध धारण क्षमता ही सुद्धा वाढते. आणि जसं क्षार वाढत जाईल किंवा मीठ वाढत जाईल, तसं त्याची ती क्षमता ही सुद्धा वाढत जाणार आहे. परंतु जर जास्त वाढली, तर ते कोणाला धोकादायक आहे? ते आपल्या जलजीवनाला धोकादायक आहेत. ठीक आहे. सो नेक्स्ट आपण बघूया व्हॉट इस द थिंग. आता भौगोलिक स्पष्टीकरण आपण बघूया. जिओग्राफिकल एक्सप्रेशन फॉर दिस. Whenever you must have realized that because of the sunlight, the evaporation happens the faster rate, and the evaporated water turns into the water vapor, and it reduces in the quality. But amount of salt remains the same in the remaining of the water, and therefore the salinity of water increases. In sea, where the rate of evaporation is uh, high, then the supply of fresh water salinity is high. In sea, where the supply of fresh water exceeds the rate of evaporation, the salinity is low. And the salinity is not affected much in the sea where both the supply of the fresh water and the evaporation water is low. म्हणजे बघा, बेसिकली यांनी आपल्याला काय सांगितलं, याच्यामध्ये सांगायला म्हणजे हे जे यांनी एक्सपेरिमेंट केला, एक्सपेरिमेंट मधून आपल्याला काय साध्य होतंय, एक्सपेरिमेंट मधून आपल्याला हे साध्य होतंय की जर एक एक आपण बिना मिठाचं जर पाणी आपण जर ठेवलं इव्हापोरेट करायला आणि मीठ असलेलं पाणी जर आपण इव्हापोरेट केलं, तर बघा काय होणार, दोघांचा इव्हापोरेशन रेट म्हणजे बाष्प होण्याचा रेट म्हणजे बाष्पीकरण किंवा बाष्पीभवन हे दोघांचं सेम होणार आहे. परंतु जेव्हा बाष्पीभवन झाल्यानंतर आपण रिझल्ट बघू, तर बघा ज्याच्यामध्ये मीठ मिक्स आहे, त्याच्यामध्ये बाष्पीभवन झाल्यानंतर त्या पाण्याचं बाष्पीभवन झाल्यानंतर मीठ हा खाली उरतो. परंतु त्याच ठिकाणी जर आपण बघितलं ज्याच्यामध्ये मीठ मिक्स नाही, तिथला तो पाणी हा पूर्ण बाष्प होऊन जातं बघा. सो दिस इज हे सेम गोष्ट कोणासोबत होते? समुद्रासोबत सुद्धा होते. ज्या ठिकाणी बघा, ज्या ठिकाणी समुद्रातल्या पाण्यामधले जमा होणारा सॉल्ट, समुद्राच्या पाण्यामध्ये जमा होणारा सॉल्ट आणि त्याचं होणारं इव्हापोरेशन. तर बघा, इव्हापोरेशन म्हणजे काय? बाष्पीभवन. बाष्पीभवन हे जास्त असेल आणि फ्रेश वॉटर म्हणजे काय? साधं पाणी. साधं पाणी म्हणजे नदीचं पाणी. नदीच्या पाण्याचा सप्लाय जर कमी असेल, तर तिथला सॉल्ट म्हणजे काय? सॅलिनिटी म्हणजे क्षारता ही वाढणार आहे. परंतु परंतु जर समजा आता मी असं हे तक्ता बनवतो. तक्त्यामध्ये आपण बघूया, की काय द इव्हापोरेशन म्हणजे हे बाष्पीभवन आणि जर आपण बघूया सेकंड थिंग आपण बघणार आहोत, की त्याचा सप्लाय ऑफ हे मी रफ करतो. द सप्लाय ऑफ फ्रेश वॉटर. द सप्लाय ऑफ फ्रेश वॉटर म्हणजे काय? द सप्लाय ऑफ फ्रेश वॉटर त्याला एस-एफ म्हणून असं लिहितो आणि नंतर आपण त्याचं सॅलिनिटी आपण बघूया. सॅलिनिटी म्हणजे सॉल्ट. सॉल्ट बेसिकली बघूया. तर बघा, जर सप्लाय ऑफ फ्रेश वॉटर इज लो म्हणजे काय? की चांगलं पाणी, साधं पाणी येण्याचे प्रमाण, नदीचं पाणी येण्याचं प्रमाण ज्या समुद्रामध्ये कमी असतो आणि इव्हापोरेशनचा रेट जास्त असतो, तिथं सॉल्ट हा कसा असतो? जास्त असतो. म्हणजे काय? सॅलिनिटी ही जास्त असते. ती काय असते? जास्त असते. परंतु ज्या ठिकाणी सप्लाय ऑफ फ्रेश वॉटर म्हणजे साधं पाणी, नदीचं पाणी हे जास्त पोहोचत असेल आणि इव्हापोरेशन तिथं कमी होत असेल, तिथला सॉल्ट म्हणजे त्या पाण्यातला किंवा तिथल्या समुद्राचा सारता ही कमी असते. आणि जर त्याचप्रमाणे जर आपण नेक्स्ट एक्झाम्पल बघितलं, तर ज्या समुद्रामध्ये सप्लाय ऑफ फ्रेश वॉटर सप्लाय ऑफ फ्रेश वॉटर हा सुद्धा नॉर्मल आहे. ओके. हा सुद्धा नॉर्मल आहे आणि इव्हापोरेशन रेट सुद्धा नॉर्मल आहे. ते दोघेही जास्त नाही. म्हणजे आपण नॉर्मल याला किंवा मीडियम याला असे 2 साइन आपण देऊया. म्हणजे जास्त पण नाही आणि कमी पण नाही. जास्त पण नाही आणि कमी पण नाही. अशा प्रकारचा साइन आपण त्यांना देऊयात. ओके. सो अशा प्रकारचं साइन जर आपण बघितलं, तर बघा जास्त पण नाही आणि कमी पण नाही. पुन्हा ह्याच्यामध्ये पण इव्हापोरेशन कमी पण नाही आणि जास्त नाही. म्हणजे ते दोघे एका समान पातळीचे आहेत. समान म्हणजे जेवढा इव्हापोरेशन होतंय तेवढाच
आपण बोलू होतो सप्लाय ऑफ फ्रेश वॉटर सुद्धा आहे. तर त्यांच्या सॉलिनिटीमध्ये काही फरक पडणार नाही. त्यांच्या सॉलिनिटीमध्ये काही फरक पडणार नाही. तर हे त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. तर बघा. तर बघा त्याचप्रमाणे अशी गोष्ट होते आणि बघा ज्या ठिकाणी आपलं समुद्राचं पाणी आता म्हणून ह्याच्यावरून आपण एक निष्कर्ष लावू शकतो. ह्याच्यावरून आपण एक निष्कर्ष लावू शकतो, की जर इव्हापोरेशन रेट जास्त आहे, इव्हापोरेशन रेट म्हणजे बाष्पीभवन ज्या ठिकाणी जास्त आहे म्हणजे सूर्यप्रकाश त्या ठिकाणी जास्त आहे. सूर्यप्रकाश ठिकाणी जास्त आहे म्हणजे आपण बोलतो, की आपला जो वृषववृत्तातले जे आहेत ते नद्यामध्ये किंवा ज्या ठिकाणी वृषववृत्तामध्ये ज्या ठिकाणी नदीचा सप्लाय हे बऱ्यापैकी असेल, त्या ठिकाणी पाणी तर हे मीडियम आहे. परंतु ज्या ठिकाणी नदीचा सप्लाय कमी आहे, त्या ठिकाणी क्षारता ही जास्त वाढलेली आहे. ठीक आहे. तर ह्याच्यात जे 3 एक्झाम्पल आपण बघितलं, ते 3 एक्झाम्पल, 3 एक्सप्लेनेशन त्यांनी या पाठामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे अबाउट दी क्षारता. आता बघा, ऑल्वेज रिमेंबर हाऊ द सॅलिनिटी ऑफ द सी वॉटर मेजर्ड. द वॉटर ओके बघा. मला अजून एक सॅलिनिटी म्हणजे काय सॉल्ट बेसिकली तिथून येतो कसा? तर जे काही गाळा ओके. जे काही गाळ नदीमार्फत जे काही गाळा, जे काही पालापाचोळा, जे काही क्षार म्हणजे द सॉल्ट ऑफ द सॉल्ट ऑफ द लँड अँड अगेन वी कॅन से the sediments that everything comes from the river into the sea. Everything comes from the river into the sea, and the sea water gets evaporated due to the sun, and the sea water gets evaporated due to the sun. म्हणजे काय की बघा जे गाळ आहे किंवा मीठ आहे किंवा आपण बोलतो पालापाचोळा आहे, हा सगळा काय होतो नदीमार्फत समुद्रामध्ये येत असतो आणि समुद्राचं पाणी हे बाष्पीभवनामुळे कमी कमी होत जाते. भले हे पाणी येतंय नाही असं नाहीये, परंतु त्यांचं बाष्प होण्याचा रेट सुद्धा जास्त आहे आणि बाष्प होण्याचा रेट जास्त असल्या कारणाने आपल्याला समुद्र हा नेहमी खारा दिसत असतो. बघा, बघा आपण एक एक्सपेरिमेंट आपण करू जर आपण जर एक पिण्याचं पाणी घेतलं आणि पिण्याच्या पाण्यामध्ये आपण थोडंसं जर आपण मीठ टाकलं, तर आपल्याला तो एवढा खारट लागणार नाही. पण जास्त जर मीठ टाकलं, तर आपल्याला ते नक्की खारट लागणार आहे आणि पुन्हा जर आपण त्याच्यामध्ये फ्रेश वॉटर टाकला, तर आपला पुन्हा ते नॉर्मल होणार आहे. परंतु जर पुन्हा आपण मीठ त्याच्यामध्ये टाकलं आणि मीठ जर वाढवलं, तर आपलं ते पुन्हा ते खारट होणार आहे आणि जर साध्या पाण्याचं म्हणजे साध्या पाण्याचं फ्रेश वॉटरचं जर आपण जास्त टाकलं आणि मीठ आपण टाकलंच नाही, म्हणजे सॉल्ट इव्हापोरेशन झालंच नाही, सॉल्ट इन्क्रीज झालाच नाही, तर आपण बघू शकतो की तिथला आपल्याला त्या पाण्यातलं मीठ आपल्याला जास्त खारट लागणार नाही. सो दिस इज द थिंग. अशा प्रकारची गोष्ट आणि या तीन वाक्यामध्ये हेच गोष्टी एक्सप्लेन केलेल्या आहेत. तर बघा, हाऊ इज द सॅलिनिटी ऑफ सी वॉटर मेजर्ड? The weight of all the discovered salt in the water in the ratio of parts per thousand water called the salinity of seawater. For example, if the weight of dissolved salt in 1000 1000 gram, that is 1 kilogram of seawater is 40 gram, then the salinity is 40%. That is the 40% of the 1000 parts hydrometer, refractometer, and the salinometer are used for the measuring the salinity of the सी वॉटर. म्हणजे बघा, सागराचे सार्थ कसे ओळखले जाते? तर सागराचे सार्थ सागराच्या 1000 वजन और वजनी भाग पाण्याचा एकंदरीत सर्व सारांचे मिळून जितके वजन भाग प्रमाण होते त्याला आपण सागर जलाची सार्थ असे म्हणतात. उदाहरणार्थ सागर जलातील 1000 ग्राम म्हणजे 1 किलोग्राम पाण्यामध्ये विरघळलेल्या सारतेचे प्रमाण जर 40 ग्राम असेल तर तिथला पाण्याच्या सारतेचा दर हजारी आपण 40 ग्राम्स किंवा 40% असं सांगितले जाते आणि सागर जलाची क्षारता मोजण्यासाठी हायड्रोमीटर, रिफ्रॅक्टोमीटर आणि सॅलिनोमीटर इत्यादी वस्तूंचा वापर केला जातो. सो दिस मीन्स व्हॉट की जर एखाद्या पाण्याच्या ह्याच्यामध्ये म्हणजे समुद्राचा म्हणजे 1000 ग्राम लिटर समुद्राच्या पाण्यामध्ये त्याला इव्हापोरेट करून म्हणजे त्या पाण्याचं बाष्पीभवन करून परिपूर्ण बाष्पीभवन केल्यानंतर जे काही मीठ किंवा जे काही क्षार होतं ते त्याच्यामध्ये असणारे पर्सेंटेज ऑफ दी सॉल्ट असं आपण बोलू शकतो. त्याला आपण पर्सेंटेज ऑफ द सॉल्ट असं बोलू शकतो. ठीक आहे. आणि ते कसं असतं इफ सपोज जर 40 ग्राम आपल्याला जर सॉल्ट त्या 1000 ग्राम समुद्राच्या पाण्यापासून भेटलं, तर त्याला आपण बोलू शकतो की 40% ऑफ दी और 40% सॅलिनिटी असं बोलू शकतो आणि जर 60 ग्राम भेटलं तर 60% असं आपण त्याला म्हणू शकतो. ठीक आहे.
सो हिअर इज द थिंग, कोणाला काही डाऊट असेल तर विचारू शकता. आपण पुढच्या जे सिनॅरिओज आहे ते पुढच्या सेशन मध्ये बघणार